नमस्कार. आज आपण मस्त असा केळीच्या पानातील हा भरलेला बांगडा बघणार आहोत. तर बांगडे स्वच्छ धुवून मी त्यांना मीठ, हळद आणि आगळ लावून मॅरिनेट करत ठेवलेला आहे. तर फिशवाल्याकडनंच बघा मी असं पॉकेट त्याला मागून केलेलं आहे. असे कट करून आणलेले आहेत. एक मसाला करायचा आहे. त्याच्यासाठी आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि ओलं खोबरं घ्यायचं आहे आणि त्याची मस्त अशी पेस्ट बनवायची आहे. ही पेस्ट आपल्याला तेलावर परतवायची आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये काही सुके मसाले घालायचे, ज्याच्याप्रमाणे हळद आहे, धणा जिरा पावडर आहे, लाल मिरची पावडर आहे, मीठ आहे आणि थोडा लिंबाचा रस. असं सगळं हे घालून हा मसाला जो आहे तो व्यवस्थित तेलावरती मस्त असा परतवून घ्यायचा आहे. हे आपलं इथं स्टफिंग तयार होणार आहे. तर छान परतवून घ्यायचं. थोडंसं लिंबू पिळल्यामुळे या स्टफिंगची जी टेस्ट आहे ती खूप छान येते. आता दुसरीकडे खलबत्त्यामध्ये मी थोडे लसणाच्या पाकळ्या, थोडं आलं घेतलेलं आहे, त्यांना चांगलं ठेचून घेतलं आणि त्याच्यामध्ये मी माझा घरगुती फिश करी मसाला आहे तो घातला आहे आणि थोडंसं बेडगी मिरची पावडर. आता माशांना जे आगळ आणि लावून पाणी सुटलं आहे त्याच पाण्यामध्ये याची मस्त अशी पेस्ट करून घेतलेली आहे. इथं मसाला पण आपला तयार झालेला आहे. केळीची पानं स्वच्छ धुवून घेतली आणि ती अशी थोडीशी गॅसवर फिरवून घेतली, जेणेकरून आपण जेव्हा यांना फोल्ड करू तेव्हा ते अगदी इझिली फोल्ड होतील. आता मॅरिनेट केलेला बांगडा घेतला आणि त्याच्यामध्ये हे स्टफिंग जे आहे ते भरून घेतलेलं आहे. मस्त अगदी भरून घ्यायचं. खूप छान असा हा बांगडा तयार होतो. नक्की रेसिपी ट्राय करा. आणि वरतून हा आपण जो लाल मसाला तयार करून घेतलेला आहे तो लावून घेतलेला आहे. खूप मस्त असं स्टफिंग झालेलं आहे. आता केळीच्या पानावरती अशा मी काही कांद्या आणि टोमॅटोच्या चकत्या लावून घेतल्या. त्याच्यावर हा पूर्ण भरलेला बांगडा ठेवला आणि पान व्यवस्थित फोल्ड करून त्याला बांधून घेतलेलं आहे. हे बघा, एकदम वेगळी आणि हटके अशी बांगड्याची रेसिपी आहे. नक्की करून बघा. आणि नंतर मग हे सगळं वाफवून घेतलेलं आहे. अगदी 20 मिनिटासाठी ही पानं वाफवून घ्यायची. तर 20 मिनिटानंतर हे वाफवून झाल्यानंतर तुम्ही हे गॅसवर डायरेक्ट असं भाजून खाऊ शकता. हे बघा, तुमच्याकडे जर चूल असेल तर कोळशावर हे काम करा किंवा तव्यावर थोडं तेल ठेवून हे जे उकडलेलं पान आहे ते तुम्ही व्यवस्थित दोन्ही बाजूने खरपूस भाजून घेऊ शकता. आणि भाजल्यानंतर बघू शकता किती मस्त असा आपला हा केळीच्या पानातील भरलेला बांगडा तयार झालेला आहे. खूप चवदार लागतो. नक्की करून बघा. मस्त अशी रेसिपी आहे. नेहमी आपण साधा बांगडा रवा फ्राय खातो, पण त्याच्यापेक्षा थोडीशी हटकी अशी रेसिपी आहे. नक्की करून बघा. खूप छान लागते. तुम्ही जर एकदा केलीत ना तर तुम्ही परत परत रेसिपी बनवणार याची मला पूर्ण गॅरंटी आहे. तर मस्त असा हा छान असा हा केळीच्या पानातील स्टफ बांगडा तयार झालेला आहे. तर रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.